महाराष्ट्र सुरू असलेल्या सत्ता संघर्षावर दौंड शहरातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वाढत्या महागाईवर सरकार लक्ष न देता फोडाफोडीच्या राजकारणावर लक्ष देताना दिसते अशी बोलकी प्रतिक्रिया दौंड शहरातील व्यावसायिकांनी आणि नागरिकांनी दिली आहे. यावेळी खरेदी करण्यासाठी आलेल्या महिलांनी महाराष्ट्रात होत असणाऱ्या सत्ता संघर्षावर तीव्र रोष व्यक्त केलाय. देशात महागाई वाढते मात्र प्रशासन त्यांच्यावरून नागरिकांची दिशाभूल करत असल्याचे आरोग्यातील केले मूळ मुद्द्यावर प्रशासनाने लक्ष घालून महागाई नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न करण्याची विनंती यावेळी केली आहे. महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ज्या पद्धतीचं त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय झालं पाहिजे दौंडमध्ये महाराष्ट्रात कशा पद्धतीने व्यवसायाकडे आणि महागाईकडे लक्ष केलं पाहिजे सरकार? आमचं म्हणणं असं आहे की भलतीच ठिकाणी न लक्ष देता महागाई कशावर वाढली, सिलेंडरवर वाढली, छोट्या छोट्या गोष्टीवर, एक म्हणजे जिथं 4 आणी किंमत आहे तिथं 12 आणी किंमत घ्यायचं, ह्या गोष्टीवर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. अजून महाराष्ट्रामध्ये जे 2 गट तयार झाले, शरद पवार आणि अजित पवार, या संदर्भात तुमचं काय म्हणणं? त्याच्याबद्दल तरी आम्हाला काही ती बोलू शकत नाही, पण आम्हाला तीच सांगायचं आहे की शरद पवार असू किंवा अजितदादा असू, ह्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे की जिथं महागाई वाढती, जिथं खरं आहे त्या खऱ्याला म्हणजे सत्य आहे त्याला साथ दिली पाहिजे. व्यापारी आहात, तुमचा एक व्यवसाय या ठिकाणी, तर सध्या महाराष्ट्रामध्ये जे सत्ता संघर्ष चालू आहे, राजकारण चालू आहे, त्या संदर्भात तुम्ही सरकारला असा काय मेसेज देणार व्यापाऱ्यांसंदर्भात आणि नागरिकांना खरेदी करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांसंदर्भात? सध्या महाराष्ट्रात काय चाललं आहे याचं ताळमेळच कोणाला लागलेलं नाही. जिकडे तिकडे बघा, फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. हे राजकारणी सगळे एकमेकांचे, तो ह्याचे आमदार पळो, तो त्याचे आमदार पळो. सर्वसामान्य जनतेसाठी यांनी लक्ष दिलं पाहिजे. सर्वसामान्य महागाईचं भडका उडलं आहे. आज गॅसची टाकी किती होती, की एवढ्याला गेलेली, त्याचा विचार करा. सर्वसामान्यांच्या बजेटमुळं कोलमडलं आहे सगळं. आज लोकांना पोट भरायचं म्हणलं तरी नुसतं 200-300 रुपये हाजरी आहे. आणि त्याच्या बदल्यात आपण जर किराणा माल घ्यायला गेलो तर वाढतच चाललं आहे. सरकारकडे फक्त मायबाप सरकारकडे आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी सर्वसामान्य जनतेकडे लक्ष द्यावं. महागाईचा जो आगड बंब उठला आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं, सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, एवढी आमची अपेक्षा आहे. पवन साळवे, जुमो न्यूज, दौंड.